या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे। पाहूया काही ठळक घडामोडी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। वैभव नाईकला पाडल्याशिवाय गप्प नाही बसणार, निलेश राणे यांची गर्जना। वॉटर फॉर व्हॉइसलेस, मालवणात अनोखा उपक्रम। आणि दिवस लाईनमनचा गौरव महावितरणच्या जनमित्रांचा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा। वैभव नाईकला पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही असा निर्धार भाजप प्रदेश सचिव माजी खासदार निलेश राणे यांनी केला आहे। मालवण येथील युवक संवाद मेळाव्यात निलेश राणे काय म्हणालेत पाहूयात। जिद्दीने उभं राहायचं असेल तर सत्तेचा विचार करू नका, सत्तेला शहाणपण नसतं। बाळासाहेब ठाकरेंना एका पत्रकाराने विचारलं, साहेब व्हॉट इज पॉवर? आपल्यासाठी पॉवर म्हणजे काय? आय एम पॉवर। सत्ता नव्हती तर असे अनेक अटल बिहारी वाजपेयी किती वर्ष सत्तेची मिळाली। अहो 5 लोकही नसायचे त्यांच्याबरोबर आणि कुठल्या कुठे आज अटल बिहारी वाजपेयीचा पक्ष आज इथपर्यंत आला, भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आज इथपर्यंत आला। विचार करा, जर जिद्द नसेल, चिकाटी नसेल, प्रेम नसेल पक्षावर तर हे ठिकाण सुद्धा नाही। पण ह्यांच्या सगळ्यांचा वेळ असेल, निलेश राणे पण वेळ आहे, गोंधळ पडला, पण वैभव नाईकला घरी पाठवल्याच्या निलेश राणे गप्पही बसणार नाही। तू माझ्या साहेबांना काढलं, तुला घरी पाठवल्यासाठी गप्प बसणार नाही आणि गप्प बसलो देखील नाही। 9 वर्ष झुंजत राहिले, 9 वर्ष खासदारीला उभा राहायचं नव्हतं। तेव्हा 2019 ला परिस्थिती आली, राणे साहेब बोलले मी उभा राहतो, त्याला साहेब तुम्ही उभं राहायचं, मी उभं राहतो। अपक्ष उभं राहिलो, 3 लाख मतं घेतली। आता साहेब पटकन कामाला आहे, मी उभं राहिलो। निवडणुकीच्या 5 दिवसाअगोदर मला कळलं होतं माझा पराभव होणार आहे, मागे नाही हटलो। त्या निवडणुकीच्या काळात माझ्यावर 10 केसेस झाल्या, 8 केसेस झाले। केसेसला मी घाबरलो नाही, पोलिसांच्या समोर केसेस झाले। हे सांगायचं तात्पर्य म्हणजे काय? राजकारण म्हणजे सोपं समजू नका, नोकरी नाही, राजकारण म्हणजे नोकरी। इथे आता भरपूर वेळ देऊन जातो आपण, पण मागायचं काहीच नसतं, काहीच नसतं। आज राणे साहेबांना या वेळेमध्ये कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज। उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी।
महोत्सव कसा असतो तो मी दाखवतो. नगरपालिका आपलीच येणार, पण नगरपालिकेचा एक पैसा न घेता स्वखर्चानं महोत्सव घेणार असं सांगत 2024ला गुलाल आपलाच असणार आणि फटाके आपलेच फुटणार असा विश्वास माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केलाय. मालवण येथील युवक संवाद मेळाव्यात निलेश राणे काय म्हणालेत पाहूया. ही लोक बोलत राहतील महोत्सव कसा करायचा असतो आणि स्वखर्चाने आपल्याला उद्या नगरपालिका जरी आली येणारच तरी आपल्याला नगरपालिकेला 1 रुपया नको सगळ्या निलेश राणे खर्च करतात. कार्यक्रम कसे करायचे असतात या जिल्ह्यामध्ये राणे साहेबांनी उभं केलं, राणे साहेबांनी दाखवलं. आता इथून पुढे निलेश राणे मालवणमध्ये जे कार्यक्रम करेल ते वर्षोनवर्ष पिढ्यानपिढ्या कसे कार्यक्रम करायचे असतील हे तुम्हाला सगळ्यांना करावे लागेल. लक्षात ठेवा. आपण एका स्टँडवर ठेवल्यानंतर त्याचं वरचं बघायचं, त्याच्या वरचं त्याच्या खालचं नाही. म्हणून तुम्ही मागाल ते कार्यक्रम, तुम्ही मागाल ती कामं, तुम्ही सांगाल तो उपक्रम आपण तुमच्यासाठी राहू. तरुणांसाठी राहा. कोणासाठी सांगण्यावरून माझा या एरिया चालत नाही म्हणून मी कमेंट करू शकत नाही असं कधी करू नका. हा पक्ष तुमच्यासाठी उभा आहे. उद्या तुमच्या अंगावर कोण आलं तर तो निलेश राणेच्या अंगावर आला असं समजून चला. उद्या निलेश राणे तुमच्या पुढे उभा राहील तर तुम्हाला काय विषय नाही. म्हणून तुम्ही तरुण आहात, रक्त गरम आहे. आपण गरमच ठेवलं पाहिजे. टाळकीही गरमच पाहिजे. थंड बर्फ पण असतो क्लासात पडणार आपल्याला बर्फ वगैरे काय नाही बाहेर. लक्षात ठेवा. टाळकी आपली गरमच पाहिजे. जे सगळे उपक्रम बेरोजगारीचा विषय असेल, किनारपट्टीचा विषय असेल, मच्छीमाराचा विषय असेल, पुरस्कार बसलेला आहे उशिरा आले. कुठलाही विषय असला तरी लक्षात ठेवा उद्या 2024ला जशी इकडची नगरपालिका आचरेकर साहेब, पाटकर साहेब आणि आपण सगळे तुमचे सहकारी आम्ही भावंडांसारखे तुमच्याबरोबर उभे राहणार. लक्षात ठेवा भावंडांसारखे. आपल्याला नगरपालिका आणायचीच आहे आणि आपण आणणारच. आणि तुमचा जागा काढायला विसरू नका 2024. आता जसं 40 आमदारांनी उद्धवला टाका दिला तसं तुम्हाला टाका लक्षात ठेवा. कळलं ना. आपण सगळ्यांनी तयारी करा, आक्रमक राहा आणि 2024 मध्ये खासदार आमदारांना गुलाल आणि फटाके आपलेच उडाले पाहिजे. लक्षात ठेवा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. प्राण्यांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी प्राणीमित्र सौ शिल्पा खोत आणि डॉक्टर प्रसाद धुमक यांनी पुढाकार घेतलाय. मालवण शहरात पाण्याची 100 भांडी ठेवण्यात येणार आहेत. याचा शुभारंभ नुकताच करण्यात आला आहे. सध्या प्रचंड उष्मा वाढला आहे. जसं मनुष्य प्राण्याला पाण्याची गरज असते तशी प्राण्यांनाही पाण्याची गरज असते. त्याची तहान भागवणं हे आपलं कर्तव्य आहे. मालवण शहरात मोकाट जनावरे, प्राणी भटकत असतात. पावसाळ्यात त्यांना कुठेही पाणी उपलब्ध होते. मात्र आताच्या कडाक्याच्या उन्हाळ्यात प्राण्यांना पाणी मिळणं मुश्किल झालंय. प्राण्यांचे प्रचंड हाल होत आहेत. प्राण्यांच्या पाण्याची गरज लक्षात घेऊन प्राणीमित्र सौ शिल्पा खोत आणि डॉक्टर प्रसाद धुमक यांनी शहरात प्राण्यांच्या पाण्यासाठी भांडी ठेवण्यात येणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार वॉटर फॉर व्हॉइसलेस या संस्थेच्या मदतीनं शहरात प्राण्यांच्या पाण्यासाठी भांडी ठेवण्याचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं प्राणीमित्र उपस्थित होते. प्राणीप्रेमी, पशुप्रेमी जमले आहोत. मालवण वासीय सगळे. WFV वॉटर फॉर व्हॉइसलेस ही जी ट्रस्ट संस्था आहे कर्नाटकच्या इथून सुरुवात झालेली आहे. तसेच गोव्यात त्याचं वेअरहाऊस आहे आणि आपल्या इथे डॉक्टर प्रसाद धुमक आहेत उपस्थित. त्यांची ही संकल्पना म्हणजे तिथून त्यांनी ती पुढे तळकोकणात आणली आहे. जवळपास 100 भांडी प्रत्येक तालुक्यात 100 भांडी दिलेली आहे. कुडाळ येथे सक्सेस झाला आहे. आता हा उपक्रम आम्ही सगळे हे आपले पर्यावरणप्रेमींनी हाताळण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर इथे रहिवाशी असणारे गौरी कुमामेकर या
पर्यावरण प्रेमी आहेत, प्राणीप्रेमी आहेत, त्यांच्या इथून आपण सुरुवात करतोय. उष्म्याचं म्हणजे प्रमाण आता हळूहळू जसं दिवस सरकणार तसे तसे उष्म्याचे दिवस वाढणार आहेत. तर प्रत्येकाला मी आवाहन करते समस्त प्राणीप्रेमींकडून की ज्यांच्या घरी शक्य होईल अशांच्या घरी आम्ही इथे पोचू हे वॉटर फॉर व्हॉइसलेस या संस्थेमार्फत. तर सगळ्यांनी यासाठी सहकार्य करायचं आहे. समस्त प्राणीप्रेमींकडून हे आवाहन. 3 मार्च 1973 ला आपल्याकडे युनेस्कोमधून हा जागतिक वन्यजीव संरक्षण दिवस असा सुरुवात झाली. वन्य प्राण्यांची जी तस्करी याच्यावरती मर्यादा यावी म्हणून एक कायदा निर्माण झाला आणि त्या कायद्यापासून हे सगळं सुरुवात झालं. आपल्याकडे एक चांगली संकल्पना आहे की युनेस्कोने किंवा आणखी कोणीतरी याच्यामध्ये लक्ष घातल्यानंतर आपल्या देशाकडून लक्ष घातलं असो, परंतु आता ही संकल्पना पुढे आपल्याकडे राबवली जाते आणि यावर्षीची जी थीम आहे वन्यजीव संरक्षणासोबत आपण सगळे, तर याच्यासाठी मी यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. शिल्पा मॅडम आहेत प्रसाद दुमकात खूप चांगलं काम करतात. गेल्या वर्षीसुद्धा हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात राबवण्यात आला होता. यावर्षी किती होती? यावर्षी 40, यावर्षी 100पर्यंत आम्ही प्रत्येक तालुक्याला 100 त्याप्रमाणे ही मांडी वाटली जाते. मी वन्यजीव प्रेमींना किंवा याच्यासोबत आणखी गडकिल्लेवाले लोक आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करेन की ही करा, म्हणजे ही गेली पाहिजेत जास्त करून वन्यजीवांसाठी किंवा वाईल्ड लाईफसाठी. त्यामुळे तिकडे ही जर जातील तर त्यांच्यासाठी खूप चांगले आहे. मात्र नुसती भांडी पोचवून त्याच्यामध्ये काय होणार नाही. पाणी पण त्याच्यानंतर पुन्हा प्रत्येक ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. धन्यवाद. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अठरा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. देशभरात केंद्र शासनानं 4 मार्च हा दिवस प्रकाशदूतांच्या कामाचा गौरव करण्यासाठी लाईनमन दिवस म्हणून देशभरात साजरा केला. इतक्या वर्षांनी कोणीतरी आपली दखल घेतली याचा आनंद आहे. आम्हाला भावना शब्दात सांगता येणार नाहीत. यापुढेही जनसेवेसाठी महावितरणचे जनमित्र म्हणून कार्यरत राहणार असल्याची भावना लाईनमननी व्यक्त केली आहे. पाहूया. 4 मार्च हा दिवस संपूर्ण देशभरात लाईनमन दिवस म्हणून आजपासून साजरा होतोय आणि आजच्या दिवशी मोठा उत्साह हा लाईन वुमनमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महावितरणचे जे जनमित्र म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांचा हा दिवस ऊन, वारा, पाऊस अशा सगळ्या गोष्टींमध्ये कशाचीही पर्वा न करता, अगदी आपल्या जीवाचीही पर्वा न करता हे लाईनमन वावरत असतात. लोकांची सेवा करण्यासाठी, त्यांना सेवा मिळण्यासाठी आणि त्यांच्या घरात उजेड पडण्यासाठी अथक मेहनत घेणारे हे लाईनमन अगदी आपल्या जीवाची पर्वा न करता काम करत असतात. मात्र इतक्या वर्षात त्यांची दखल कोणी घेतली नव्हती. यावर्षीच केंद्र शासनाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये हा लाईनमन दिवस साजरा होतोय आणि खरोखरच अभिमानाचा असा लाईनमन अथवा लाईन वुमन असतील यांच्या कामाचा, त्यांच्या कार्याचा गौरव करणारा हा दिवस आज संपूर्ण देशभरात साजरा होतोय. नक्कीच या लाईनमनची नेमकी काय भावना आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत सावंतवाडीतले काही लाईनमन आहेत ज्यांनी गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे, सेवा दिलेली आहेत. काही नवीन सुद्धा लाईनमन आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, गेली 30-32 वर्ष तुमची सेवा झाली असेल, पण असा दिवस तुमच्या जीवनात कधी आला नाही. आज पहिल्यांदा लाईनमन अर्थात जे प्रकाशदूत आहेत त्यांचा दिवस कुठेतरी संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय. तुमची भावना काय? मालवणीत बोललात तरी अतिउत्तम. काय आम्ही महावितरणचे वरिष्ठ कर्मचारी आहोत, पण आजपर्यंत आमचे लाईनमन म्हणून जी पदं गेली त्यांना आजपर्यंत उत्तेजनार्थ म्हणून आजपर्यंत काहीच मिळालं नाही. पण आज केंद्र शासनाने आज जो 4 मार्च 1923 हा दिन आज जो साजरा केला खास लाईनमनसाठी, त्याबद्दल आम्हाला खूपच त्याचा आनंद आहे आणि तो आता उत्साही आहे आणि तो आता पुढच्या इतिहासात जमाच झालेला आहे आणि तो आता पुढच्या
कायमच तो राहणार आहे हा दिवस 4 मार्च हा काय. तर त्याचा आनंदही आमची पुढची पिढी घेणारच आहे काय. तर सांगायचं म्हणजे काय, तर उशिरा होईना का आम्हाला कुठेतरी त्याचं समाधान आज मिळालं आहे. त्याचं समाधान आज आमका मिळालं आहे. हेच आमचं भाग्य. कारण आम्ही अहोरात्र रात्रंदिवस पाऊस असो, ऊन असो, थंडी असो, काही असो, त्या ह्याच्यात आम्ही आमचं हे जीव आमचा पणाला लावून अहोरात्र लाईफ म्हणजे जनतेसाठी आम्ही झटून ते काम करतो. का तर कुठून तरी त्यांना काही म्हणजे काही हे करून लाईट कशी पेटेल हा एकच आमचा उद्देश असतो. त्यावेळी आम्ही आमच्या बायका मुलांचा विचार करत नसतो, घराचा विचार करत नसतो, वेळेचा विचार करत नसतो. फक्त काम एवढंच माहिती असतं का तर जनता कुठेतरी उजेडात यायला पाहिजे. हीच आमची त्यांच्याची मोठी भावना असते. लोक मग आम्हाला काही म्हणू ते असे आहेत तर त्याच्याशी आम्हाला काय नसतं. आम्हाला फक्त लवकरात लवकर कशी होईल ह्याच आमचा उद्देश असतो. आणि अशा प्रकारे आमचे पूर्वी लँडमन असे काम करत गेले, आताही आम्ही करतो, पुढचेही तसेच करणार काय. तर सांगायचं म्हणजे हे आम्हाला आजचा दिवस म्हणजे खरोखरच आमच्या आनंदाचा आहे. उशिरा होईना काय शासनाला कुठेतरी आमची भावना, आमची ह्या व्यथा कळले हे निश्चित दिसून आलेलं आहे. ह्याच्यातच आमचं समाधान आहे. ह्याच्यानंतर अशीच आम्ही लोकांची सेवा करणार, ह्याच्याबद्दल काही अपवाद नाही. अशीच सेवा आम्ही करणार. नक्कीच जनमित्र महावितरणचे म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. जनमित्र यातच सगळं आलंय. जनतेचे मित्र, कारण तुमच्या बोलण्यातनं सुद्धा दिसलं की जनतेची सेवा करणं, मग रात्र असू दे, दिवस असू दे, ऊन वारा पाऊस. आणि खरंच कोकणासारख्या आपल्या पट्ट्यामध्ये ऊन वारा पाऊस कशा पद्धतीने असतो हे सर्वश्रुत आहे. विशेषतः पाऊस आणि वादळ यामध्ये सुद्धा जे लाईनमन आहेत झोकून देऊन काम करत असतात. आज खरोखर तुमचा गौरव होतोय. इतक्या वर्षात हा जेव्हा दिवस तुमच्या आयुष्यात येतो, तुमचा सन्मान कुठेतरी केला जातो. मग ते लाईनमन असतील किंवा लाईन वुमन असतील, कारण स्त्रिया सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून आज या क्षेत्रात काम करतात. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण सगळेच आमचा स्टाफ, मग तो मी जरी वरिष्ठ तंत्रज्ञ असलो तरी माझ्या हाताखाली जी काम करतात तेही माझ्यापेक्षाच काम करणारे असतात, माझ्या एवढ्याच काम करणारे असतात. त्यांना तिथे आम्ही कमी लेखले जात नाही. सगळे एकाच खांद्याला खांदा लावून आम्ही काम करत असतो. किती अडचणीचं असो, अवघड असो, वारा असो, आमच्या कोकणामध्ये पाऊस हा सारखा असतो, पण त्याचे आम्ही न करता बाळगता ते काम भिजत असू दे, काही असू दे, ते करून जनतेला कशी लाईट वेळेत मिळेल हाच आमचा उद्देश असतो. आणि ह्याच्याशी आम्ही नेहमीच बांधील राहिलो आहोत काय. याच्यातून आम्ही कधीही आम्ही पडत नसतो. आम्ही हे कशी लोकांना सेवा मिळेल ह्याच आमचं एकच ध्येय असतं. मग लोकांनी काही म्हणू, लोकांचं काय आम्ही लोकांशी त्यावेळी काय बघत नसतो, फक्त काम बघत असतो. हेच आमचं त्यातलं मोठ्यात मोठं कर्तव्य असतं आणि ते आम्ही पार पाडण्याच्याच उद्देशात पुढे पुढे चालत राहतो. नक्कीच दादा, तुम्ही पण आजचा दिवस साजरा होता, हा तुमचा दिवस आहे. एक 2 शब्दात प्रतिक्रिया. माझ्या 28 वर्षाच्या सेवेमध्ये आज मला पहिल्यांदा 4 मार्च 1923 म्हणजे महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या ह्याच्याप्रमाणे आज 4 मार्च 2023 हा आपला लाईनमन दिन. पण मी 28 वर्ष माझी सर्व्हिस झाली, पण अजूनपर्यंत एकही दिवस असा नव्हता की आम्ही कर्मचारी म्हणजे मदतनीस, त्याच्यानंतर आम्ही असिस्टंट झालो, असिस्टंटनंतर आम्ही लाईनमन झालो, लाईनमननंतर फोरमन आहे. पण आमच्या कामगारांचा कधीही त्यांनी म्हणजे सरकारने किंवा आमच्या ह्यांनी कधी आमचा म्हणजे हे केलेलं नाही, दखल घेतली नाही. पण आज खरोखरच भाग्याचा दिवस आहे की सरकारने म्हणजे पुऱ्या केंद्रात आज 4 मार्च 2023 हा खरोखरच लाईनमन म्हणजे प्रत्येकजण ज्यात आला, आमचा स्टाफ पुरा आला त्याच्यात, म्हणजे मदतनीस, हेल्पर, असिस्टंट, परत लाईनमन म्हणजे फोरमन हा भेटेल. त्याच्यानंतर आमच्याकडे जास्त करून आता म्हणजे परमनंट माणूस कमीच आहे, त्यातून जास्त करून कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे माणूस, पण ते पण खांद्याला खांद्या लावून आमच्याबरोबर काम करत आहे. म्हणजे त्याला पण आम्ही कमी लेखता कामा नये की मी परमनंट आणि ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवाले आहे. पण शेवटी कसं आम्ही ऊन वारा पाऊस ह्याची तमा न बाळगता रात्र पाहिला दिवस पडेल जसं आमच्याला होणार तेवढी शक्यतो तेवढी लाईट चालू करून देणे हा आमचा एक मोठा आहे. नक्कीच. मी तुमच्याकडे येतो. एक युवा लाईनमन तुम्ही आहात, ज्येष्ठ बाजूला आहेत, ज्यांनी इतकी वर्ष सेवा केली. आपण तितक्या वयाच्या काय वाटतं आज लाईनमन दिवस साजरा होतोय? माझ्या कारकिर्दीमध्ये मी जेव्हापासून लागल्यापासून पहिल्यांदाच हा दिवस साजरा होत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं जो वरिष्ठांकडून आम्हाला जे काही लाभलेले त्यांचं सहकार्य आणि तसंच
आमच्या वरिष्ठांकडून आम्हाला मिळालेली प्रेरणा आणि ह्याच्या पुढे आम्ही चालवणारं जे काही कामकाज त्यामध्ये मला भयंकर चांगलं वाटतंय. दिलेल्या या दिनाच्या पहिल्यांदाच आम्ही प्रयत्न करतोय या क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच लाईनमन दिवसाची शुभेच्छा देत आहेत. हे मला अतिशय बघून भावूक होतो आहे. त्यामुळे आता ह्याच्या पुढे जेवढे आम्हाला येणारे जे संकट आहेत ते आमच्याकडून कसे आज दूर हटवणार आणि त्याच्यातून आम्हाला वीज पुरवठा पुढे जसा वरिष्ठांपासून जसा पुढे गेला तसंच आमच्याकडूनही पुढे जेवढी करण्याची इच्छा आहे ती आम्ही त्या ठिकाणी आज पार पडणार आहोत. लाईनमनाच्या दिवशी पहिल्यांदाच जे काय आज आम्हाला जो कार्यक्रम राबवला आहे त्या राबवलेल्या कार्यक्रमामध्ये जिकडे त्यांच्यानी जे घेतलेले उपक्रम हे आम्हाला भयंकर एक आश्चर्यचकित होणार आहे. आणि ह्याच्या पुढे आज त्या ठिकाणी जे आता ज्या दिनेपासून आता जे कार्यक्रम करणार त्याच्यात आम्ही सहभागी होऊन त्याच्यात पुढे आम्ही कोरोनासारख्या महामारीच्या ह्याच्यामध्ये भयंकर साथीमध्ये आम्ही 2 वर्ष न कोरोनाला घाबरता जीवाची न पर्वा करता जनतेची सावंतवाडी शहरासारख्या ठिकाणी आम्ही रात्रंदिवस आमच्या स्वतःची जीवाची पर्वा न करता कामगारांची पर्वा न करता त्यांना सोबत घेऊन कोरोनासारख्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये अखंड सेवा देऊन लोकांना त्याच्या दिलासा देऊन चांगली सेवा आम्ही बजावलो. ह्याचा आज मला खरं सांगायचं तर आनंद होतो की आम्ही एका संकटात असूनसुद्धा लोकांना आम्ही त्यावेळी चांगली सेवा दिलेली आहे. ह्याची कुठेतरी आज मला हे मिळाल्यासारखं वाटते, पोचपावती मिळाल्यासारखं वाटते. कारण अशा भयंकर रोगामध्ये आम्ही 24 तास इथं कार्यरत होतो आणि लोकांची परिस्थिती एवढी बिकट होती तरी पण आम्ही डगमगलो नाही, स्वतःची जीवाची पर्वा केली नाही, कोरोनाला घाबरलो नाही. सेवा देणे हेच आमचं काम होतं आणि सावंतवाडी शहरासारख्या कठीण परिस्थितीत आम्ही लोकांना ती चांगली सेवा दिली. त्याचंच कुठेतरी आज आम्हाला फळ भेटल्यासारखं आज आम्हाला वाटतं आणि ह्याचा आनंद आम्हाला ह्याच्या पुढेही होणार. ह्याची आम्ही खरोखरच ह्याची आदर मानतो आणि अशीच पुढची आम्ही ह्या चालू ठेवू. कुठलाही संकट येऊ काही येऊ आम्ही स्वतः त्याच्यावर मात करून लोकांना सेवा देण्याचंच आमचं कर्तव्य चालू राहील. एवढी सावंतवाडीकरांसाठी आम्ही हे बोलून आमचे 2 शब्द थांबू. नक्कीच तुम्हा सर्व बांधवांना आमच्या कोकण 7 लाईव्ह टीमकडनं सुद्धा या लाईनमन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कारण आम्ही पाहत असतो तरी आम्ही पत्रकारितेत काम करत असताना सत्यबाजू मांडत असताना काही वेळा परखड लिहित असतो, परखड बोलत असतो, पण तुमचं जे कार्य आहे ते आम्ही पाहत असतो. जेव्हा ऊन असतं, वारा असतं, पाऊस असतो, जीवाची पर्वा न करता जे जनमित्र तुम्हाला संबोधलं गेलं, जे जनतेसाठी त्यांच्या घरामध्ये दिवा लागावा, त्यांच्या घरात प्रकाश उमटावा, याच्यासाठी तुम्ही खरोखर जे काम करता त्या कामाचा गौरव आज शासनाने केलेला आहे आणि खरोखर तुमच्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे. नक्कीच हे सगळे लाईनमन गेली अनेक वर्ष काम करत आहेत आणि आज त्यांचा दिवस, त्यांच्या हक्काचा दिवस केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरात जेव्हा साजरा होतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांनी व्यक्त केलेल्या भावना याच खूप काही सांगून जात आहेत. आजच्या या दिवसानिमित्त देशभरात संपूर्ण ठिकठिकाणी जे लाईनमन आहेत, लाईन वुमन आहेत, त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. त्यांनी केलेल्या कामाचा गौरव केला जातोय. हे होत असताना आजही आमच्या भागातील हे जे लाईनमन आहेत त्यांच्याही जीवाची सुरक्षितता राखणं, त्यांनाही कुठेही अशी बाधा निर्माण होता नये, पोलवर चढत असताना किंवा जीवाशी खेळताना, ह्या तारांशी खेळत असताना ते आपला जीव धोक्यात घालत असतात. तर त्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनानं आणखीन भर द्यावी. तर खऱ्या अर्थानं आजचा हा दिवस जो प्रकाशदूतांचा दिवस म्हणून देशभरात साजरा होतोय तो खऱ्या अर्थानं पणाला लागेल आणि सार्थ ठरेल. एवढंच. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 094 48 14 24 21.
कोण अंगावर आला तर बिनधास्त शिंगावर घ्या, मी तुमच्या सोबत आहे असा विश्वास युवकांना देताना मालवण येथील युवक संवाद मेळाव्यात भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांनी जोरदार राजकीय फटकेबाजी केली आहे. पाहुयात निलेश राणे काय म्हणाले. तर तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा मालवणमध्ये यायचे, रेस्ट हाऊसला राहायचे, 1-2 दिवस अगोदर येऊन आमच्या राणीसाहेब भेटली. सगळे सोफा वगैरे सगळं आहे ना व्यवस्थित, धूळ वगैरे नाही ना. स्वतः 4 मुलं लावायची, रेस्ट हाऊसची मुलं वेगळी. आमचे एवढे जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंध आमच्या सगळ्यांचे. आम्ही कुटुंबासारखे राहतो. आम्हाला अडचण आम्ही सगळे कुटुंबासारखे राहतो. कधी क्लेश करणार कुठल्या विषयावर, कधीच नाही. देवाची कृपा आहे. पण ते ठाकरे एवढी घाण करून ठेवतात, त्यांच्याबद्दल कोण चर्चा करत नाही. त्या सुशांत सिंग मर्डर केसमध्ये ह्याचं सुप्रीम कोर्टामध्ये नाव निघालं आहे आदित्य ठाकरेचं, पण एक शिवसैनिकाचं नाव घ्यायला तयार नाही. ना आमच्या आदित्य साहेब चांगले आहे, त्यामुळे लग्न काय नाही झालं. अरे तुला मुलगी द्यायला कोण तयार नाही. याला 25 वर्ष मुंबईकरांनी मुंबई दिली, त्यांच्या घरात कोण मुलगी द्यायला तयार नाही. हे सगळे उपाट सोडतं. सरदेसाई पण ठीक आहे, यांच्या घरात कोण मुलगी द्यायला नाही. त्यांना मुंबई दिली, आपण महाराष्ट्र दिला. काय केलं लोकांनी इतके वर्ष. म्हणून तुम्हाला सांगतो, बोलण्यासारखं भरपूर आहे. आज कोणी सांस्कृतिक कार्यक्रमाचा विषय काढला आचरेकर साहेब, मी तुम्हाला आज या व्यासपीठावर शब्द देतो, दरवर्षी कधी न पाहिले तेवढे सुपरस्टार मी मालवणमध्ये आणणार. जेवढे तुम्ही टीव्हीवर बघितले ते सगळे आणणार. जेवढे तुम्हाला नको असलेले ना आणणार, काही असलेले आणणार. कारण त्यांची सगळ्यांची डिमांड मला माहिती आहे. ती नको ती आणणार, तो नको ती आणणार. माणसाने देता बरोबर. दत्ता सांगली साहेब किती ऑफर आली, अशी एक ऑफर नसेल की त्यांच्याकडे आली नाही. 5-25 वेळा तुम्हाला अनेकांनी आमदार करून टाकलं. अनेकांना विधान परिषद देतो, अमुक देतो. मग ते बरोबर विचारलं, 36 सावा गेला त्याला अजून काय दिलं नाही, मला काय करतो. इथे बसलेल्या व्यासपीठावर अनेक लोकांना ऑफर आले. आणि मला दत्ता समाजाचं एक वाक्य मला नेहमी आवडतं, कुठल्याही भाषणातून. त्यांच्याकडे जेव्हा लोक गेली की साहेब तुम्ही आमच्याकडे आहे, तेव्हा त्यांनी जे काय सांगितलं ना त्याला, ते मी अनेकांच्या कार्यक्रमामध्ये, जिथे हे कार्यक्रमामध्ये असले नसले त्या कार्यक्रमामध्ये जाऊन सांगतो. जेव्हा विरोधक त्यांच्याकडे आले, त्यांना सांगितलं की तुम्हाला आमदारकी देतो, तुम्ही आमच्याकडे या, तुमच्याकडे वलय आहे, तुमच्याकडे तुमची संघटनात्मक ताकद चांगली आहे. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, हा जन्मच राणे साहेबांचा आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त काय आहे. अनेकांना ऑफर आली. अशोक सावंत 33 वर्ष राणेंना दिली, पुढची 33 वर्षाला राणेंनाच देणार सांगणारे हे सांगितले. काय केलं विचार करा. ही तिखट लोक होती म्हणून टिकली, मुळमुळीत नव्हती. ही जागा नाही तुमची. सत्ता नसताना ही लोक होती, सत्ता नसताना लक्षात ठेवा. खस्ता खाल्ल्या 30-35 वर्ष म्हणून इकडे साहेब म्हणून बोलतो ना साहेब, खस्ता खाल्ल्या 35-30 वर्ष. त्या आचरेकर असतील, पाटकर असतील, कोणी असतील, जिद्दीने उभं राहायचं असेल तर सत्तेचा विचार करू नका. सत्तेला शहाणपण नसतं. बाळासाहेब ठाकरेंना एका पत्रकाराने विचारलं, साहेब व्हॉट इज पॉवर, आपल्यासाठी पॉवर म्हणजे काय. आय एम पॉवर. सत्ता नव्हती का. असे अनेक अटल बिहारी वाजपेयी किती वर्ष सत्तेची मिळाली. अहो 5 लोकही नसायचे त्यांच्याबरोबर, आणि कुठल्या आज अटल बिहारी वाजपेयीचा पक्ष आज इथपर्यंत आला. भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आज इथपर्यंत आला. विचार करा. जर जिद्द नसेल, चिकाटी नसेल, प्रेम नसेल पक्षावर, तर हे ठिकाण सुद्धा नाही. पण ह्यांच्या सगळ्यांसारखं वेळ असेल. निलेश राणे पण वेळ आहे, दोनदा पडला, पण वैभव नाईकला घरी पाठवल्याच्या निलेश राणे गप्पही बसणार नाही. तू माझ्या साहेबांना काढलं, तुला घरी पाठवल्यासाठी गप्प बसणार नाही, आणि गप्प बसलो देखील नाही. 9 वर्ष झुंजत राहिलं, 9 वर्ष. खासदारीला उभा राहायचं नव्हतं तेव्हा 2019ला. परिस्थिती आली, राणे साहेब बोलले मी उभा राहतो.
किंवा तो आपल्या मर्जीने आला आहे, त्याला कोणाला नेमकं ऐकायचं आहे, कोणाच्या माध्यमातून आलं आहे, हे आपल्याला ऐकल्याशिवाय कळत नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जा, मराठवाड्यामध्ये जा, विदर्भात गेला आणि असाच तरुणांचा सगळा हॉल भरलेला असता तर किमान 100-150 प्रश्न आले असते. आपण बोलायला शिकलं पाहिजे. आपण ज्या शहरात राहतो, तुम्ही या शहरासाठी काय देणार आहात? आम्हाला इकडे तुम्ही हॉलमध्ये बसवलं, फक्त निवडणुकीमध्येच आम्हाला तुम्ही इथे भेट देणार आहात, असे अनेक प्रश्न. त्याच्याने काय कळतं? या माणूस खरंच त्या खुर्चीवर बसण्याचा इंटरेस्ट नाही. या विचारांनी ललितांनी तामणकरांनी एवढी मेहनत केली, खरोखरच त्यांचं कौतुक करतो की आज चांगला कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून केला. हे उभं करणं काही सोपं नाही, पण हे तुमच्यासाठी उभं केलं याची जाणीव आपल्याला सगळ्यांना झाली पाहिजे. आज भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. टीका करणं सोपं आहे. टीका करायला काय देतात? आडनाव राणे, आता आपलं सकाळ झाली की चालू. पण ते कार्यक्रम वेगळे आणि हा कार्यक्रम वेगळा. मी आजच्या सकाळच्या आचऱ्याच्या सभेमध्ये बोललो होतो की जेव्हा मी माझी सुरुवात होती, म्हणजे मी लहानाच्या वयापासून इकडे आमच्या उन्हाळ्याची सुट्टी असायची तेव्हापासून माझ्या गावात वरवड्यात गेले आणि वरवड्यात आल्यानंतर मग साहेबांच्या आजूबाजूला जी लोक असायची तेव्हा शिवसेना म्हणजे प्रकल्प. अख्ख्या महाराष्ट्रात जेवढी शिवसेना नाही तेवढी इतकी कोकणात आहे. आणि जी काही शिल्लक आहे शिवसेना म्हणजे शिंदे साहेबांची नाही, पूर्वीची म्हणतो. आणि हे सगळे जुने लोक आहेत. तोडणकर साहेब असतील, सौम्य बसले, काय चर्चा होते. मला वाटतं कुणाल पालवणचा अंदाज आला, एवढा ठाकरेंची चाटुगिरी करतोय, त्याला किमान पहिला रांग किंवा दुसऱ्या रांगेत बसवलं. पहिल्या रांगेत आदित्य ठाकरे, भास्कर जाधव, जो 2019 मध्ये शिवसेनेत आला. मला वाटतं आता वैभवनाईक तिसऱ्या रांगेत बसेल, मला वाटतं चौथ्या रांगेत बसेल, हा बसला 5व्या रांगेत. याला म्हणून काही उद्धव ठाकरेंनी मंत्री केला नाही, विनायकरावही नाही केला. ही माणसं विचार करा. मंत्री मला वाटतं सर्व तामणकर बोलली, राणेंच्यावर टीका करण्याच्या पलीकडे येणारा धंदाच नाही. विनायकराव कुठलाही, मला असं वाटतं रत्नागिरी रायगडमध्ये कुठली मर्डर झाली, राणेंच्याच लोकांनी ती केली असावी. कुठला ऍक्सिडेंट झाला, गाडी खाली कुत्रा आला, हे राणेंचंच का? अरे काहीतरी चांगलं होतं, देवाने चेहरा चांगला दिला नाही किंवा काहीतरी शब्द चांगले ना. पण काही जर झालं, 8-8.5 वर्ष त्यांनी झुबड ठेवलं जिल्ह्यात. आम्हाला कधी वाटलं नव्हतं राणेसाहेब 2014 मध्ये निवडणुकीमध्ये आपण गावी राहिलो. बारामतीमध्ये कधी शरद पवार पडले तुम्हाला आठवत नसेल, कधी अजित पवार पडले तुम्हाला आठवत नसेल. अजित पवारने इथे धरणाचं जे स्टेटमेंट दिलं होतं माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे ते धरण वगैरे काय करायचं होतं, सगळी म्हणजे प्लास्टिक करणार होता. तुम्ही काळजी नका करू, देशात कोणी इथे नाही म्हणा. त्याच्यानंतर 2019 ची निवडणूक झाली. आचरेकर साहेब, अजित पवार 1,65,000 मतांनी निवडून आले. महाराष्ट्रात 2 नंबर. पहिला क्रमांक कोणाचा? विश्वजित कदम, पद्मनाभ कदमांचा मुलगा स्वर्गीय. 1,67,000 पद्मनाभ कदमांच्या मुलाला आणि अजित पवारांना 1,65,000 मतांनी अजित पवार निवडून आले. त्यांना आत्मप्रवेश करावा लागला, त्यांच्या मतदारांनी त्यांना नाही पाडला. त्यांना माहिती आहे काही जरी बोलला तरी हाच माणूस मंत्रालयाला वाचू शकतो. बारामतीला जे काय म्हणायचं आहे
की उद्या आपलं काय होणार. आमचे कुडाळचे संजय फडकर असतील, ते आता दुसऱ्या पक्षात आहेत, काका कुडाळकर असतील, यांना काही माहिती नव्हती, पण त्यांना वेळ होतो. काही लोकांना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा वेळ होतो, काही लोकांना आमच्या साहेबांचा वेळ होतो. जर वेळे नसणार ना मग काय उपयोग नाही. निलेश राणे दोनदा पडला निवडणुकीमध्ये, काय गरज नव्हती मला इकडे यायची. कुठेही शहरामध्ये गेलो असतो ना, चांगला धंदा करू शकलो असतो, व्यवसाय माझा चांगला आहे, कुठेही गेलो असतो, टिकलो असतो. पण माझ्या साहेबांनी ज्याला एवढं सगळं हे सगळं साम्राज्य उभं केलं. आज विचार करा, आपला सिंधुदुर्ग जिल्हा एका दिवसात उभारलेला नाही. हे तेव्हाचे तरुण कोण जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, कोण जिल्हा प्रमुख होऊन गेले, कोण आमदार झाले, इथले तिथे कुठल्या पक्षात गेले, इकडचे नेते झाले. हे काय एका दिवसात झालं. मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलो, मी काय नेता वगैरे नाही, तुमच्या बरोबरच आपल्याला विनंती करण्यासाठी आलो की आपल्याला खरोखर वाटत असेल की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता राहावा बनावा, तर हे ठिकाण तुमच्यासाठी योग्य आहे. कोणतरी आणून बसवलंय म्हणून नाही. माझं म्हणणं नाही की तुम्हाला येऊन बसवलंय म्हणून मर्जीने आला असेल, पण अजून खूप वर्ष मालवण शहरासाठी, मालवण तालुक्यासाठी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी करोड रुपये आणायचे, करोडोची कामं करायची. त्याच्यासाठी योग्य लोक तशी कुठे गेली पाहिजे. कोणाला इकडे निवडून देऊ बघा, 8.5 वर्ष 9 वर्ष वैभव नाईकडे आमदार एक तरी काम केलेलं मला अख्ख्या मतदारसंघामध्ये तुम्ही दाखव. अख्खा मतदारसंघ ओसाडा पडला. पण हा कसा पिकला माहिती ना, चारी बाजूनी गडगडीत आहे. त्याचं मान वगैरे काय नाही, नुसती सगळी गायब. आई शपथ, म्हणजे दिवसामध्ये 8 वेळा जेवण बसवलं. पण सभागृहामध्ये मी परवा जेव्हा मागच्या अधिवेशनामध्ये नागपूरला गेलो, मला वाटतं कुडाळ मालवणचा आमदार आता सभागृहात आलाय किंवा मी गॅलरीमध्ये होतो. गॅलरीतून बघतो इकडे राजकारणात आम्ही 83 पासून टॅक्स भरतो. लक्षात ठेवा, राजकारणात साहेब आले 85, आम्ही 83 पासून टॅक्स भरणारे होतो. हे आता विनायक वगैरे बोलतो ना, संपत्ती वगैरे कुठून आली, आणि तुझ्या बापाला नाही जमली, माझ्या बापाला जमली. 83 पासून टॅक्स भरतो, तुमच्या सारखे नाही. आम्ही राज्यसभा साहेब काय मिळवलं तुला काय माहित नाही. पण जेव्हा समाधानाचे चेहरे होतो, जेव्हा काही लोक चांगलं सांगतात की राणीने हे केलं, तेव्हा ऐकायला बरं वाटतं. बस तेवढंच मिळवलं राजकारणात, लोक मिळवलं. म्हणून तुम्हाला जर लोक ही संपत्ती समजायची असेल, उद्या तिथे मतदारांकडे दरवाजाला उभे राहतात, ह्याचं मी काहीतरी देणं लागतो, माझ्या शहरात या शहराचं मी काहीतरी देणं लागतो, तरच राजकारणात द्या. तिथे ठिकाणच नाही, ही जागाच नाही. अहो, आम्ही अधिकाऱ्यांच्या का अंगावर जातो, कारण का आमचे हात स्वच्छ आहे, कधीच कोणाकडून 2 रुपये घेतले नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, संघर्ष करायचा असेल तर हा पक्ष आहे, प्रामाणिक राहायचं असेल तर हा भारतीय जनता पक्ष आहे. फक्त सत्ता आणि कोणतरी इकडे घेऊन आला म्हणून हा पक्ष नाही. आज बघा शिवसेनेचं काय झालं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं. आदित्य ठाकरे हरट होता, पोलीस फिरवत होता, आधी पार्ट्या करत होता, कधी पक्ष मारून गेला कळतच नाही. तो पार्ट्या करत राहिला, उद्धव ठाकरे कधी सोबत राहिला ढेगावर. कधी एकनाथ शिंदे घेऊन गेले 40 लांबून टाका बाहेर गेलं. ठाकरे धरली, आम्ही म्हणजे ठाकरे. ते कसले ठाकरे? काय संबंध तुमचा आणि जमिनीचा?
एक नंबर. त्यांनी संध्याकाळी त्याच्या घरी बघितलीच नाही, पण त्याची लोक कधी चर्चा करत नाही. इथे निलेश राणे यायला कुठेतरी जास्त दाढी वाढली काय काय लोचा आहे. आज सामान साहेबांकडे बघितलं नाही चालत नाही. आपण प्रामाणिक आहात, चांगली कामं समाजोपयोगी कामं घेऊन या, इकडे तुमची कामं होतं. आज अनेक गोष्टी आपल्याला सांगण्यासारख्या आहेत, पण आज आपण इथे सगळे आहात कुठल्या उद्देशाने आहात हे मला येणाऱ्या काळात कळेल, कारण आता मालवण महानगरपालिका लागली. आचरेकर साहेब, मालवण महानगरपालिकेमध्ये आता तशी पूर्वीसारखी परिस्थिती राहिली नाही. आता हे सगळं व्यासपीठ एक आहे. आता इथे जागापट्टा होणार नाही, होणार नाही. मालवण नगरपालिकेवर उद्या भारतीय जनता पक्षाचा झेंडा लागणार, एवढा आज मी तुम्हाला खात्रीला आहे. आपण कामं घेऊ, आपण कामं घेऊ. 6 कोटी 52 लाखाचा निधी हा काही सहज येत नसतो. या आमदार खासदाराला सांगा कुठेतरी कुठल्या मंत्रालयाच्या कुठल्या बाळावर जा आणि घेऊन ये, हा खाऊन ये, घेऊन काय नाही. कशासाठी आपण राजकारणात आलो त्याचा कधीतरी तुम्ही आणि आम्ही विचार केला तर जेव्हा मतदारसंघ गेला मागे 10 वर्ष, आता नाही येणार परत. तुम्ही पुढची पिढी आहात, तुम्ही उद्याचे नगरसेवक आहात, तुम्ही उद्या आमदार खासदार होणार. असं काहीतरी उभं करा की वाटेल ह्याच्यात रग आहे. निलेश राणे काय लाल देवाची गाडी बघून नाही राजकारणात आला, मला ह्याचा रग आवडला म्हणून मी राजकारणात आलो. ही जे जुने लोक होते त्यांची बोलायची पद्धत वेगळी होती, यांची उभारायची पद्धत होती, यांची बोलायची पद्धत होती. पोलीस स्टेशनमध्ये गेला तर खुर्ची समोर खेचून बसणार, विचारणार नाही बसू की नको. रग असला पाहिजे. नुसते कार्यक्रम म्हणून काय उपयोग होणार नाही, नुसते बाईकवर फिरून झेंडे फिरून काय होणार नाही. रस्त्यावरती कार्यकर्त्याला बघून वाटलं पाहिजे हा राणे साहेबांचा भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता आणि तुमच्या सोशल मीडियावर आता चिंदरकर बोलले, अहो समोरच्या शिव्या घालतात तर ध्यान कुठून आहे म्हणजे शिव्या कोणी थांबवलं तुम्हाला? चिंदरकर तुम्ही थांबवलं? अहो द्या ना. आमच्या नेत्यांवर बोलल्यावर म्हणून मी बोललो ना सुरुवातीला, प्रेम. तुमचं तुमच्या पक्षावर प्रेम नसेल तर ते निघणारच नाही तुमच्या हातात होतात. तुमचं तुमच्या पक्षावर प्रेम असेल सगळे पडदे वगैरे सगळे लॉन्ड्री वगैरे करून जिथे साफसफाईची गरज आहे तिथे सगळी साफसफाई करून माझा कोणतरी येतोय, माझा देव येतोय म्हणून मी हे सगळं केलं पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंनी कधी सांगितलं. आणि तेव्हाचे जे शिवसैनिक आहेत आजच बघा सगळ्या पक्षांमध्ये 30 लोक आहेत. छगन भुजबळ राष्ट्रवादीला असतील, राणे साहेब आज बीजेपीमध्ये असतील, एकनाथ शिंदे साहेब आज शिवसेना प्रमुख असतील. आज 4ही ठिकाणी तुम्ही बघा हे बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली लोक आज उभी राहिली. अहो राणे साहेबांकडे काय होतं, 2 रुपयाची नोकरी करायची मुंबईमध्ये, रात्रीचं शिक्षण घेतलं. आज लोक शिव्या घालतात ना आम्हाला, अहो आमचा संघर्ष नाही बघितला म्हणून. 2.5 वर्ष मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होता, आमच्या घरापर्यंत आले 50 पोलीस आणि 50 BMCचे अधिकारी त्यांना घर तोडायला आले. एकदा तरी घाबरलेलं राणे दिसले का? आमच्या ह्या घरावर आले, आमच्या पेट्रोल पंपावर आले. हा वैभव नाही तर पेट्रोल पंपावर गेला. बाहेरूनच आमच्या पोराने घातलं, बाहेरून आमदार आणि आमच्या पोराने 5-25 पोराने घातला. 2.5 वर्षामध्ये जो संघर्ष केला, आमच्या साहेबांना इकडे संदेशमध्ये अटक झाली, लोकांनी गाड्या आडव्या लावल्या. कुठल्या कायद्याअंतर्गत तुम्ही राणे साहेबांना अटक करताय सांगा? पोलिसांबरोबर संघर्ष केला, SP समोर होता, मेरे को इनको अरेस्ट करना पडेगा.
घरात कोणी नाही. आम्ही सगळे तिन्ही नवऱ्यावर घरात महिला सगळ्या मुलं घराच्या आत घुसायचा प्रयत्न केला. आमच्या धनीमनीनं आमची लोक कशी इथून तिथून पोरं ज्यांना कळलं ते असं होत आहे, आजूबाजूची पोरं सगळी तिकडे जमली आणि मग तुम्ही जे काही व्हिडिओ बघितलं ते बघितलं असाल. खरं नाही सोडली आमचे धंदे नाही सोडले, आमचे व्यवसाय नाही सोडले, पण गुडघे नाही टेकले त्यांच्यासमोर. आम्हाला लोक सांगत होते तो मुख्यमंत्री आहे, आता त्याच्या घरीचा असेल. बोलला होता काय हालत केली होती, याच मालवण केली होती, याच मालवण कोर्टामध्ये केस चालली होती. काय नाव आहे जर न नसेल ना तर उपयोगाचा. अहो राणेंना आवडत नाही रोज सकाळी उठून काहीतरी जाऊन कोणाला तरी त्या ठाकरेंना बोलावं किंवा संजय राऊतला बोलावं. हे कितीतरी प्रश्न आपण सोडत बसतो ना. केंद्र सरकारने आपल्याला हे दिलं, राज्य सरकारने आम्ही हे आणलं. मी तुम्हाला फक्त माहितीसाठी सांगतो, मी खासदार असताना पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून वर्षाला जवळपास 60-70 कोटी आणायचे. पंतप्रधान ग्रामसडक योजना म्हणजे तेव्हाची जेव्हा आम्ही दुसऱ्या पक्षात 60-70 कोटी वर्षाची. आणि मी असंच कधी मतदारसंघात जेव्हा ग्रामीण भागात जातो, मी चिंदरकर साहेब विचारतो, अरे मी एवढे करोड रुपये आणले पण एक साधं ते काय म्हणतो पट्टी काय म्हणतो गावात म्हणतो ना नावाची पाटी हे पाटी नाही. एकेका तालुक्याला वर्षाला 10 कोटी आणणाऱ्या माणसाची एक पाटी नाही. आमची लोक गाजलेली राहिली. त्याच्यामध्ये आमची चूक होती, आम्ही अवैध होतो. पण भारतीय जनता पक्ष तो पक्ष नाही. तुम्हाला काम करायचं असेल तुम्हाला संधी देते. इथे कोणी मोठा नाही, इथे कोणी लहान नाही. तुम्ही फक्त काम करायची इच्छा दाखवा. प्रत्येकाला इथे संधी आहे, पण जिद्द चिकाटी याच्याशिवाय तुम्हाला काही मिळणारच नाही. निलेश राणेकडे खूप पैसा आहे, दत्ता सामंतांकडे खूप पैसा आहे, म्हणून आपण काहीतरी कार्यक्रमासाठी मागावं. एवढं सोपं राजकारण नाही. ते दिवस गेले. आता रिझल्ट. आमचेही वडील जेव्हा मंत्री होते, आम्ही 10 कामं घेऊन जायचो, एक पण व्हायचं. पण आम्ही कधी मनात राग नाही झाला की अरे मी माझे वडील असून माझ्या घरात मला काम जमत नाही, राग नाही झाला. पण आपल्याला सगळ्यांना सांगतो, भारतीय जनता पक्ष येणाऱ्या 2024 मध्ये जिंकणारच. राहणार जिंकेल, खासदार इथे जिंकेलच, तर त्याच्यामध्ये तुमचा वाटा किती हे भारतीय जनता पक्षाची बघायचं फॉर्म्युला वेगळा आहे, फार वेगळा आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. आता पाहूयात सविस्तर बातम्या. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. वैभव नाईकला पाडल्याशिवाय गप्प नाही बसणार, निलेश राणे यांची गर्जना. वॉटर फॉर व्हॉइसलेस, मालवणात अनोखा उपक्रम. आणि दिवस लाईनमनचा गौरव महावितरणच्या जनमित्रांचा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. आता इथेच थांबूया. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.